Boys, chemical thermodynamics and the energetics यामधील next one point, and that point is the nature of heat and the work. Okay, म्हणजे थोडक्यामध्ये इथं आपल्याला हीट त्यालाच आपण उष्णता म्हणतो आणि वर्क म्हणजेच कार्य. या हीट अँड द वर्क यांचं नेचर आपल्याला या ठिकाणी आता अभ्यासायचं आहे. पण बिफोर दॅट फर्स्ट वी कन्सिडर द एनर्जी. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे थर्मोडायनामिक्सचा अभ्यास म्हणजे थोडक्यामध्ये दॅट इज द स्टडी ऑफ इंटर रिलेशनशिप बिटवीन द हीट एनर्जी अँड द अनदर फॉर्म्स ऑफ एनर्जीज. राईट. सो फर्स्टली व्हॉट अबाउट द एनर्जी. तुम्ही एनर्जी सांगायला कशाला म्हणाले एनर्जी? एनर्जी म्हणजे काय? एनर्जी म्हणजे काय म्हटलं की आपल्यापैकी बरेच जण उत्तर देतात सर ते ऊर्जा असतं ना. ऊर्जा नाही बरं का, ऊर्जा म्हणजे एनर्जी. अरे तो फक्त अर्थ झाला, बरोबर. त्याची व्याख्या काय सांगता येईल आपल्याला? नेमकं एनर्जी म्हणजे ऊर्जा कशाला म्हणता येईल? ओके, दॅट वॉज एनर्जी. इट मीन्स दॅट इज द कॅपॅसिटी टू डू वर्क. ओके, म्हणजे थोडक्यात कार्य करण्याच्या दरास, कार्य करण्याच्या एककास आपण एनर्जी म्हणजेच ऊर्जा असे म्हणतो. अगदी बरोबर. बघा आता आपण विचारात घेऊयात ते म्हणजे वर्क. कारण आपल्याला नेचर ऑफ वर्क पाहायचंय ना. मग सर्वात अगोदर आता आपण विचार करू तो वर्कचा. हे सांगा बरं मग वर्क कशाला म्हणायचं? वर्क म्हणजे नुसतं कार्य म्हणून चालेल? नाही. मग समजा आता एखादं कार्य करायचं आहे असं आपण म्हणतोय, बरोबर. मग नेमकं कसं कार्य म्हणजे काय आहे नेमकं? आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना डायरेक्ट डेफिनेशन सांगून मोकळे होतात. म्हणजे कोणती? मेकॅनिकल डेफिनेशन. Which definition? Work is the force into displacement. बरोबर. म्हणजे एखादा ऑब्जेक्ट त्याचं डिस्प्लेसमेंट घडवून आणण्यासाठी आपण त्याच्यावरती जे फोर्स अप्लाय करतो ते अप्लाय केलेलं फोर्स ते आफ्टर दॅट त्याचं होणारं डिस्प्लेसमेंट हेच आपण लक्षात घेतो. ओके, दॅट इज ऑल्सो द करेक्ट. दॅट इज द वन ऑफ द करेक्ट डेफिनेशन. ती अत्यंत बरोबर डेफिनेशन आहे. कोणती? वर्क दॅट इज द फोर्स इनटू डिस्प्लेसमेंट. बरोबर. परंतु त्याच्या अगोदर आपण वर्कचा आणखी एक वे आपण पाहूयात. व्हॉट इज द वर्क? जसं एनर्जी बद्दल आपण सांगितलं की एनर्जी इज द कॅपॅसिटी टू डू वर्क. देन व्हॉट इज द वर्क? वर्क इज द ट्रान्सफरेशन ऑफ एनर्जी फॉर युजफुल पर्पज. एखादा हेतू साध्य करण्यासाठी आपण जी एनर्जी ट्रान्सफर करतो दॅट इज द वर्क. ओके. आता तुम्ही म्हणाल सर मग त्यात काय? आपण प्रत्येकच ठिकाणी आपण एनर्जी ट्रान्सफर करतच असतो, बरोबर. परंतु बाळांनो एक साधं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत, बरोबर. आता आपण बरेच जण आपापल्या घरामध्ये, बरेच जण म्हणण्यापेक्षा आपण सर्वजण आपापल्या घरामध्ये लॉकडाऊन आहे. अगदी बरोबर. परंतु जी मंडळी ग्रामीण भागामध्ये राहते किंवा ज्यांच्या दाराच्या समोर आंब्याचं झाड आहे, एक थोडासा विचार करा बरं. मग आता या आंब्याच्या झाडाला आलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या जर आपल्याला पाडायच्या असतील, त्या जर आपल्याला खायच्या असतील तर अगोदर आपल्याला काढाव्या लागतील. आणि आपण थोडं झाडावर जाऊन काढणार आहेत. आपण काय काम करतो? दगड घेतो आणि मस्त छानपैकी मारतो. वरती एवढ्या मोठ्या कैऱ्या असतात आपण मारतो पुन्हा म्हणतो बघ माझा निशाणा लागला की नाही. असं अंधारात मारलेलं असतं, 4 पडतातच. बरं ऐका, आपण काय केलं? समजा तुमच्यापैकी एखाद्याला कैऱ्या काढायच्या आहेत, पाडायच्या आहेत. तो गेला, त्यानं खाल्लं छानपैकी अशी दगड उचलले आणि मस्त वरती फेकून मारतोय, पाहतोय, एकही आंबा पडत नाही. आता तुम्ही म्हणा सर कसं शक्य? त्याचं नेम चुकत असेल. बघा इथं तो मुलगा स्वतःची एनर्जी खर्च करतोय की नाही? पण एकतरी आंबा पडतोय का खाली? नाही. म्हणजे कार्य व्हायले का इथं? नाही. मग आता मला सांगा याला आपल्याला वर्क म्हणता येईल का? म्हणजे थोडक्यामध्ये एनर्जी ट्रान्सफरेशन, नुसतं एनर्जी ट्रान्सफर म्हणजे कार्य आहे का? नाही. तिथे एखादा हेतू साध्य जर होत असेल तरच आपण त्याला कार्य म्हणतो. हा वरती दगड तर मारतोय खरं, पण अडचण अशी आहे आंब्याचं झाड त्याच्या मागे आणि हा मोकळ्या पटांगणात दगड मारतोय. होईल का कार्य? नाही होणार.
आता समजा तेच जर झाडाखाली येऊन जर त्यानं वरती जर दगड मारला तर नक्कीच एका दुसऱ्या दगडाला 2-4 तर पडते. अगदी बरोबर. म्हणजे बाळांनो, वर्क म्हणजेच कार्य. आता इथं मात्र त्याचं कार्य घडून आलेलं आहे. याचा अर्थ या सेकंड कंडिशन मध्ये म्हणजे झाडाखाली येऊन आता तो वरती जो दगड मारतोय ना, या कंडिशन मध्ये मात्र तो आपली जी एनर्जी खर्च करतोय, ही एनर्जी कोणता ना कोणता हेतू म्हणजे तो कैऱ्या पाडण्याचा हेतू साध्य करण्यासाठी वापरात येते. सो बॉयज, work, that is the transformation of energy for the useful purpose. That is the work. And the mechanically work, that the force into displacement. What is the work? Work is the force into displacement. Okay. मग आता या वर्क मध्ये जे वर्क म्हणजे जे कार्य घडून येणार आहे ना, जनरली बाळांनो आपण मेकॅनिकल वर्क म्हणतोय. मेकॅनिकल वर्क इट मीन्स बॉईज दिस वर्क इज द प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क. विच काइंड ऑफ वर्क? Pressure volume type of work. Okay, and the boys, in this kind of work there is the change in volume against the constant pressure. आणि या अशा प्रकारच्या वर्क मध्ये या ठिकाणी व्हॉल्यूम तर बदलतं. मग एखाद्या गॅसियस कंपाऊंडचं व्हॉल्यूम जर वाढत असेल म्हणजे देयर इज द एक्सपान्शन, किंवा एखाद्या कंपाऊंडचं व्हॉल्यूम जर कमी होत असेल म्हणजे देयर इज the compression of that compound. Okay, but against the constant pressure. म्हणजे त्या सिस्टीम वरती, त्या गॅसियस कंपाऊंड वरती अप्लाय होणारं जे प्रेशर आहे, हे प्रेशर मात्र कसं आहे रे? कॉन्स्टंट आहे, स्थिर आहे. ओके, अँड दॅट काइंड ऑफ वर्क इज नोन ॲज द प्रेशर व्हॉल्यूम टाइप ऑफ वर्क. ठीक आहे बाळांनो, मग आता यामध्ये हे वर्क आपल्याला समजून घेण्यासाठी आपण या ठिकाणी 2 एक्झाम्पल्स पाहतोय. पहा, इन दॅट द फर्स्ट इज द डिकॉम्पोजिशन ऑफ H2O2. ओके, इथं आपल्याला H2O2 म्हणजेच हायड्रोजन परऑक्साईड, या हायड्रोजन परऑक्साईडचं डिकॉम्पोजिशन आपल्याला पाहायचंय. हे डिकॉम्पोजिशन म्हणजे काय रे? आपण डिकॉम्पोजिशन म्हणतो तर खरं डिकॉम्पोजिशन म्हणजे काय? जर नुसतं कॉम्पोजिशन म्हटलं तर ते म्हणजे निर्मिती, फॉर्म करणे, फॉर्मेशन. आणि डी म्हणजे डिस्ट्रॉय. म्हणजे थोडक्यामध्ये इथं आपल्याला या H2O2चं हायड्रोजन परऑक्साईडचं आपल्याला विघटन घडवून आणायचंय. म्हणजे आपल्याकडे असणारा जो H2O2चा मॉलिक्यूल आहे, या मॉलिक्यूलला आपल्याला स्मॉलर फ्रॅगमेंट्स मध्ये कन्वर्ट करायचं. ओके, दॅट इज द डिकॉम्पोजिशन. आता पहा, आपण डिकॉम्पोजिशन ऑफ H2O2 म्हणजेच हायड्रोजन परऑक्साईड आपण पाहतो. बाळांनो, when the decomposition of H2O2 takes place, at that time there is the formation of water and the oxygen gas is released. जेव्हा आपण H2O2चं डिकॉम्पोजिशन घडवून आणू तेव्हा बाळांनो त्या रिॲक्शन मध्ये पाणी तयार होईल आणि त्याचबरोबर ऑक्सिजन म्हणजे आपला हा O2 टकला हा काय होईल? इव्हॉल्व होईल. बाळांनो, जसा हा गॅस तयार होईल, रिलीज होईल, याचा अर्थ निश्चितच यामध्ये या सिस्टीमचं व्हॉल्यूम काय होणार? वाढणार, इन्क्रीज होणार. काय होणार? व्हॉल्यूम इन्क्रीज. तुमच्या समोर डायग्राम आहे, पहा. काय दिसतं तुम्हाला डायग्राम मध्ये? डिकॉम्पोजिशन ऑफ H2O2. या डायग्राम मध्ये काय दिसतं तुम्हाला? आपल्याकडे 2 सिलेंडर्स तुम्हाला दिसतात, सिलेंडर ए आणि सिलेंडर बी. सिलेंडर ए मध्ये आपण सुरुवातीला म्हणजे इनिशियल स्टेटला एक H2O2 हा एक लिमिटेड अमाऊंट मध्ये आपण घेतलेला आहे आणि हा H2O2 आपण पॅक केला, पहा, एका पिस्टनने. आहे का पिस्टन त्या ठिकाणी? करेक्ट. आणि त्याच्यावरती आपण प्रेशर अप्लाय केलेलं आहे. दिसतं तुम्हाला एक छोटंसं वजन ठेवलेलं? अगदी बरोबर, बरोबर. आता मात्र बाळांनो फिगर बी कडे पहा, म्हणजे सिलेंडर बी कडे पहा. आता सिलेंडर बी मध्ये तुम्हाला जो दिसतो ना चेंज, हा आफ्टर द रिॲक्शन आहे. काय दिसतं रे तुम्हाला? तुम्हाला निश्चितच दिसतं की खालच्या बाजूला वॉटर तयार झालेलं आणि वरच्या साईडला ऑक्सिजन फॉर्म झालेला. आणि ऑक्सिजन फॉर्म झाल्या कारणाने आता पिस्टन पूर्वीच्या जागेवरती आहे का रे? नाहीये. हा पिस्टन काय झालेला आहे? वरच्या बाजूला सरकलेला आहे.
पण मला सांगा, जेव्हा पिस्टन वरच्या बाजूला सरकलेला आहे त्याच्यावरचं अप्लाय केलेलं प्रेशर आपण बदललेलं आहे का? नाही. म्हणजे बाळांनो, इन धिस द एक्सपान्शन ऑफ ऑक्सिजन or the release of oxygen, correct, at a constant pressure. व्हॉल्यूम बदललेलं आहे. इनिशियल व्हॉल्यूम कमी आहे. तुम्ही नीट पहा डायग्राम ए मध्ये, म्हणजे आपल्याकडे ए मध्ये पहा तुम्हाला कमी व्हॉल्यूम दिसेल आणि फिगर बी मध्ये मात्र म्हणजे सेकंड सिलेंडर मध्ये मात्र तुम्हाला व्हॉल्यूम कसं दिसतं? जास्त. पण प्रेशर बदललेलं आहे का रे? नाहीये. कॉन्स्टंट तेवढंच प्रेशर होतं. ओके, राईट. म्हणजे बॉईज इथं काय घडून आलं? एक्सपान्शन. बरोबर, खूप छान. इन धिस द व्हॉल्यूम इन्क्रीजेस, व्हॉल्यूम ऑफ सिस्टीम इन्क्रीजेस. अगदी बरोबर. आता आपण जाऊ सेकंड एक्झाम्पल कडे. ओके, सेकंड एक्झाम्पल काय आहे? दॅट इज द रिॲक्शन बिटवीन अमोनिया अँड द HCl. काय आहे रे? अमोनिया अँड द HCl. बॉईज, बोथ सबस्टन्सेस आर इन गॅसियस फॉर्म. हे कोणत्या फॉर्म मध्ये आहेत? गॅसियस फॉर्म मध्ये. व्हेन द अमोनिया गेट रिॲक्ट विथ HCl, इट फॉर्म्स अमोनियम क्लोराईड. काय तयार झालं? अमोनियम क्लोराईड. आता एक काम करू, याचा बदल समजून घेण्यासाठी आपण आता या सेकंड डायग्राम कडे पहा बरं. मग आता तुम्हाला या सेकंड डायग्राम मध्ये काय दिसतं? परत तुम्हाला या ठिकाणी दोन सिलेंडर्स दिसत आहेत. बरोबर, सिलेंडर ए आणि सिलेंडर बी. सिलेंडर ए मध्ये आपण दोन कॉम्पोनंट्स घेतलेले आहेत, दोन कंपाऊंड्स आपण घेतलेले आहेत. कोणते आहेत रे ते दोन कंपाऊंड्स? अगदी बरोबर, एक आहे अमोनिया आणि दुसरा आहे HCl. बरोबर. आता जरा पहा बरं, त्याच्यावरती आपण तशाच प्रकारचा पिस्टन फिट केलेला आहे. राईट, त्याच्यावरती तेवढंच वेट आपण ठेवलेलं आहे. अगदी बरोबर. आता ही कंडिशन झाली बिफोर द रिॲक्शन. आता आफ्टर द रिॲक्शन पहा, चेंज झाल्याच्या नंतर तुम्हाला काय दिसतं? जेव्हा या ठिकाणी चेंज घडून येतो आफ्टर द रिॲक्शन, व्हॉल्यूम ऑफ दॅट सिस्टीम डिक्रीजेस. व्हॉल्यूम काय झालेलं आहे? डिक्रीज झालेलं आहे. म्हणजेच जेव्हा अमोनियम क्लोराईड या ठिकाणी तयार होतो, हे अमोनियम क्लोराईडचं व्हॉल्यूम अमोनिया आणि HCl पेक्षा कमी आहे. अगदी बरोबर. पण प्रेशर बदललं का आपण? नाही, प्रेशर तेवढंच आहे. राईट. सो बॉईज, मग इथं जे वर्क आहे हे वर्क एक एक्सपान्शन असू शकतं, कॉम्प्रेशन असू शकतं. अगदी बरोबर. बरोबर. एक्सपान्शन इट मीन्स जस्ट इनिशियल टू फायनल. ओके, आणि या एक्सपान्शन मध्ये फायनल व्हॅल्यू ही इनिशियल पेक्षा जास्त असते. आणि मला कॉम्प्रेशन म्हटलं की मग मात्र फायनल व्हॅल्यू ही इनिशियल पेक्षा कमी असते आणि एक्सपान्शन मध्ये फायनल व्हॅल्यू जास्त असते. ओके, आणि कॉम्प्रेशन मध्ये फायनल व्हॅल्यू कमी असते. ठीक आहे. सो बॉईज, दिस इज द नेचर ऑफ वर्क. ठीक आहे, राईट. सो बॉईज, इन द नेचर ऑफ द हीट अँड द वर्क. आता आपण पाहिलं ते म्हणजे नेचर ऑफ वर्क. नाउ द नेक्स्ट वन पॉइंट, दॅट इज द नेचर ऑफ अँड द हीट. What? Nature of and the heat. So boys, first लक्षात घ्या की what about the heat? Heat काय आहे? Boys, that is the one of the form of an energy. Heat काय आहे? That is the one of the form of the energy. Heat हे एक उष्णतेचं म्हणजे एनर्जीचं स्वरूप आहे. By which system exchange energy with its surrounding. Heat, that is the one of the form of energy and by which system exchange heat with its surroundings. Okay, म्हणजे ज्या वे थ्रू ही सिस्टीम सराउंडिंग सोबत आपली एनर्जी एक्सचेंज करते, that way, that is the heat. Okay, so boys, heat बद्दल आणखी आपल्याला काय सांगता येईल? Just simply, when the system and its surroundings, एखादी सिस्टीम आणि त्याच्या असणाऱ्या सराउंडिंग्स, ओके, these two are at different temperatures. सिस्टीम आणि सराउंडिंग्स या दोघांनाही जर समजा आपण वेगवेगळ्या टेम्परेचर्स वरती आपण जर या ठिकाणी कन्सिडर केलं, then boys, that heat either flows inside the system or the outside of system. ओके, म्हणजेच बाळांनो, सिस्टीम आणि सराउंडिंग्स
यांना आपण डिफरंट टेम्परेचरवरती कन्सिडर केल्याच्या नंतर ओके, एक तर सिस्टीम हीट म्हणजेच एनर्जी काय करेल, ऍब्झॉर्ब करेल. ओके, किंवा सिस्टीम हीच हीट काय करू शकते, काढून टाकली जाऊ शकते. ओके, सिस्टीम हीच हीट काढून, बरोबर मला सांगा, सिस्टीमने जर हीट काढून टाकली तर ती हीट चालली कुठं, सराउंडिंग कडे. अगदी बरोबर. आणि जेव्हा आपण म्हणतोय की सिस्टीम ऍब्झॉर्ब्स हीट, म्हणजे सिस्टीम कोणाकडनं हीट घेते, सराउंडिंग कडनं. म्हणजेच बाळांनो थोडक्यामध्ये हीट इज द डिफरन्स ऑर बिटवीन द टेम्परेचर्स ऑफ सिस्टीम अँड सराउंडिंग. ओके, सो दिस इज जस्ट सिम्पली द नेचर ऑफ द हीट. नाउ one of the most important part in the chemical thermodynamics and the energetics, and that is sign conventions of work and the heat, sign conventions of the W and the Q. आता साइन कन्व्हेन्शन्स काय, तुम्हाला फळ्यावरती दिसतं पहा, आपण प्लस क्यू लिहिलेलं आहे, मायनस क्यू लिहिलेलं आहे. प्लस क्यू साठी एवढं अख्खं एक वाक्य आपण लिहिलेलं आहे. अगदी बरोबर बाळांनो. ऑलवेज तुम्हाला एवढं सांगत बसायची गरज नाहीये, एवढं म्हणजे फक्त हे. ओके, आता एक काम करू आपण, क्यू दॅट इज द हीट अँड डब्ल्यू दॅट इज द वर्क. ओके, नाउ बॉयज, जर समजा क्यूचं साइन जर पॉझिटिव्ह असेल, इथं आपल्याला साइनचा मिनिंग घ्यायचा आहे, इथं आपल्याला साइन्सचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यायचा आहे. सो बॉयज, जर सपोज द साइन ऑफ क्यू इज द पॉझिटिव्ह, साइन कसं आहे रे, पॉझिटिव्ह आहे, राईट. आणि क्यू म्हणजे काय, हीट. अगदी बरोबर बाळांनो. जर समजा क्यूचं साइन जर पॉझिटिव्ह असेल, इट मीन्स हीट इज ऍब्झॉर्ब, heat is absorbed by the system from surrounding. जर क्यूचं साइन जर पॉझिटिव्ह असेल तर सिस्टीमनं सराउंडिंग कडनं हीट काय केलेली असेल, ऍब्झॉर्ब केलेली असेल, शोषून घेतलेली असेल. ओके, ना जर समजा क्यू जर निगेटिव्ह असेल, क्यू जर मायनस असेल, तर आता जेव्हा प्लस होता तेव्हा त्याने सराउंडिंग कडनं हीट घेतली होती. आता जर क्यू मायनस असेल, इट मीन्स बॉयज हीट इज इव्हॉल्व्ड ऑर द रिलीज्ड बाय द सिस्टीम इनटू द सराउंडिंग. ओके, जर क्यू प्लस असेल तर सिस्टीमनं सराउंडिंग कडनं हीट ऍब्झॉर्ब केली, आणि क्यू जर मायनस असेल तर सिस्टीमनं सराउंडिंग कडे हीट इव्हॉल्व केली. ओके, एक काम करू आपण, हे डब्ल्यू पाहण्याच्या अगोदर एक जनरल कन्सेप्ट आपण विचारात घेऊ. एक काम करा, स्वतःला सिस्टीम समजा. स्वतःला काय समजा, सिस्टीम. आता म्हणाल सर आपण काय सिस्टीम आहेत का, असं वारे समजायला काय चाललं आपलं, बरोबर. फारच लक्षात घ्यायचं आहे ना, तर अंडरस्टँड कन्सिडर करणं गरजेचं आहे फॉर द अंडरस्टँडिंग. बॉयज, आता जर समजा आपण स्वतःला जर सिस्टीम म्हटलं, ठीक आहे. आता मला सांगा, आपण सिस्टीम आहेत, आपण जर समजा दुसऱ्या कोणाला जर 10 रुपये दिले, ओके, आपण प्लसमध्ये असताल का मायनसमध्ये, दुसऱ्या कोणाला म्हणजे सराउंडिंगला समजा आपण दिले. आता मला सांगा, तुमचा फायदा झाला का नुकसान झालं, ते मला 10 रुपयाचा लॉस झाला, म्हणजे 10 रुपये निघून गेले. बाळांनो लक्षात घ्या, अशा वेळेस तुम्ही प्लसमध्ये असाल का मायनसमध्ये, मायनसमध्ये. अगदी बरोबर. सो बॉयज, जेव्हा सिस्टीम कडनं हीट ही रिलीज होते, काढून टाकल्या जाते, ॲट दॅट टाइम क्यू इज मायनस. ओके, आणि समजा तुम्ही सिस्टीम असताना तुम्ही जर दुसऱ्याकडनं 100 रुपये जर घेतले, आता तुम्ही प्लसमध्ये का मायनसमध्ये, निश्चितच प्लसमध्ये, म्हणजे तुमच्यावर चार्ज कोणता आला आता, पॉझिटिव्ह. सो दॅट्स ऑल क्यू पॉझिटिव्ह प्लस क्यू, देयर इज द हीट इज ऍब्झॉर्ब्ड बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. ओके, त्याच्यासारखंच अबाउट द वर्क. वर्क म्हणजे कार्य. जर समजा कार्य सिस्टीमवरती झालं, कार्य सिस्टीमवरती झालं, म्हणजे कोणीतरी आलं आणि आपल्याला खाऊ घातलं, आनंद वाटेल का नाही, वाटेल की नाही. मग अशा वेळेस आपण स्वतःला किती ग्रेट समजू. ॲट दॅट टाइम आवर साइन इज पॉझिटिव्ह. ओके, म्हणजे बाळांनो, जर समजा
W म्हणजे वर्क, याचं साइन जर पॉझिटिव्ह असेल याचा अर्थ वर्क इज डन ऑन द सिस्टीम बाय द सराउंडिंग. जर डब्ल्यूचं साइन जर पॉझिटिव्ह असेल इट मीन्स सिस्टीमवरती कार्य घडून आलेलं आहे आणि हे कार्य कोणी घडून आणलेलं आहे? सराउंडिंगहून. ओके, कोणी घडून आणलं? सराउंडिंगनं. कोणावरती? सिस्टीमवरती. सो दॅट्स वाय साइन इज पॉझिटिव्ह. इफ द वर्क इज निगेटिव्ह, आता मात्र कार्य कसं आहे? निगेटिव्ह आहे. म्हणजे तुम्हाला कोणी खाऊ घालणार नाहीये, तुम्हाला एखाद्याला खाऊ घालायचंय. नाव आता कार्य कोणावरती झाले? सराउंडिंग वरती. केलं कोणी? आपण, तुम्ही, म्हणजे सिस्टीम ना. राईट. सो बॉयज, इफ द डब्ल्यू इज निगेटिव्ह देन वर्क इज डन बाय द सिस्टीम ऑन द सराउंडिंग. येतं लक्षात? जर डब्ल्यूचं साइन जर मायनस असेल याचा अर्थ सिस्टीम कडनं सराउंडिंग वरती कार्य झालेलं असेल. ओके द बॉयज, आता हे चारही कन्व्हेन्शन्स परत एकदा आपण लक्षात घेऊया. जर सपोज क्यू जर पॉझिटिव्ह असेल इट मीन्स इट इज ॲब्झॉर्ब्ड बाय द सिस्टीम फ्रॉम द सराउंडिंग. क्यू जर प्लस असेल याचा अर्थ सिस्टीमनं सराउंडिंग कडनं हीट ॲब्झॉर्ब केलेली आहे. ओके, जर समजा क्यू जर मायनस असेल, कसा असेल? मायनस, देन द हीट इज इन्व्हॉल्व्ड बाय द सिस्टीम इनटू द सराउंडिंग. जर क्यू जर मायनस असेल तर सिस्टीम कडनं हीट काढून टाकल्या जाईल कोणाकडे? सराउंडिंग कडे. अगदी बरोबर. नाउ वर्क, जर डब्ल्यू जर पॉझिटिव्ह असेल तर कार्य कोणावर झालं? सिस्टीम वरती. कोणाकडनं? सराउंडिंग कडनं. गुड. आणि जर समजा डब्ल्यू जर मायनस असेल तर आता मात्र कार्य सिस्टीमनं केलं, कोणावरती केलं? सराउंडिंग वरती. ओके, सो दॅट्स वाय डब्ल्यू इज मायनस. And the boys, important note, and that is the work and the heat both are the path functions. हे दोन्हीही Q असेल किंवा W असेल, म्हणजे हीट असेल किंवा वर्क असेल, हे कोणती फंक्शन्स आहेत? पाथ फंक्शन्स. राईट.